गल्ली या चॅनल मध्ये तुमचं स्वागत आहे। आज आपण करत आहोत शेवयाची शाही खीर। त्यासाठी मी इथं शेवया घेतलेल्या आहेत। दुकानामध्ये ह्या शेवया सहज मिळतात। खीरीच्या शेवया म्हटलं की सहज मिळतात। मेजरिंग कपनी हा 1 कप इतक्या शेवया मी घेतलेल्या आहेत। अर्धा कप साखर घेतली। ह्या मेजरिंग कपनी अर्धा कप साखर घेतली। 50 ग्रॅम खवा घेतलाय। मनुके घेतले थोडे। काजू बदाम पिस्त्याचे काप घेतलेले आहेत। 2 चमचे तूप आणि 4 ते 5 वेलच्या सोलून जाडसर कुटून घेतले। खीर करण्यासाठी आपल्याला लागणारे 1 लिटर दूध ते मी आधीच गरम करायला ठेवलेलं आहे। चला तर मग करूया शाही खीर। खीर करण्यासाठी आपण एका कढईमध्ये आधी 1 चमचा तूप घेऊया। तूप गरम झालं की आपण याच्यात काजू बदाम पिस्त्याचे काप घालूया। याच्यात तुम्ही चारोळे सुद्धा वापरू शकता। 1 मिनिट भाजून घेतल्यावर याच्यातच मनुके घालूया। मनुके चांगले फुलेपर्यंत चांगलं भाजून घेऊया। अक्षय तृतीया जवळ येते। अक्षय तृतीयेला तुम्ही ही खीर अवश्य करून पहा। तुम्ही जर पुरणपोळी बनवणार नसाल तर मी त्याचाही व्हिडिओ तुमच्या बरोबर शेअर केलेला आहे। सोबत कट आमटी असेल त्याचाही व्हिडिओ आहे। जर तुम्हाला बासुंदी बनवायची असेल तर त्याचाही व्हिडिओ मी तुमच्या बरोबर शेअर केलेला आहे, तो तुम्ही पाहू शकता। मनुके चांगले फुललेले आहेत। आता याच्यात आपण 50 ग्रॅम खवा घालूया। अगदी बारीक गॅस करून फक्त 1 मिनिटच आता आपल्याला परतून घ्यायचंय। खव्याचा कच्चेपणा फक्त गेला पाहिजे। इथे मी खवा वापरलाय। तुम्हाला जर खवा नसेल वापरायचा तर 2 चमचे रवा भाजून घालू शकता तुम्ही। पण आपण शाही खीर बनवतोय त्यामुळे खव्यामुळे चांगली टेस्ट येते। 1 मिनिट भाजून झाले। आता आपण हे सगळं काढून घेऊया आधी। आता परत कढईमध्ये 1 चमचा तूप घ्यायचं आणि या शेवया तुपामध्ये आपण भाजून घेणार आहे। अगदी मंद गॅसवर भाजून घ्यायच्या। थोडासा रंग बदलला की भाजल्या असं समजायचं। शेवया आपल्या भाजून झालेल्या आहेत। आता आपण याच्यात दूध घालणार आहे। ते दूध गरमच करून घालायचं, थंड दूध नाही घालायचं, नाही तर दूध फाटण्याची शक्यता असते। उकळी येऊ द्यायची। एक उकळी आली आहे। आता याच्यात आपण साखर घालतोय। साखर आपल्या आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकता। आणि हे सगळं आपण जे भाजलेलं आहे ड्रायफ्रूट आणि खवा तेही आता मंद गॅसवर चांगलं 10 मिनिट शिजून देऊया। त्याच्यामुळे घट्ट सुद्धा होईल आणि चांगलं शिजलंही जाईल। एक 10 मिनिट शिजवून घेऊया। 10 मिनिटं झालेले आहेत। तुम्ही बघू शकता खीर अगदी छान दाटसर अशी झालेली आहे। पूर्णपणे शेवया चांगल्या शिजलेल्या पण आहेत। आता सगळ्यात शेवटी आपण जी वेलची घेतली आहे कुटून ती घालायची। याच्यात तुम्ही गुलाब पाणी किंवा केवडा एसेन्स सुद्धा घालू शकता। एकदम मिक्स करायचं। आपली खीर खायला तयार। थंड झाल्यानंतर ही आणखीन घट्ट होते। गरम खा किंवा थंड खा, खूप मस्त लागते। थोडा वेळ थंड झाल्यानंतर तुम्ही बघू शकाल खीर किती घट्ट झालेली आहे। खाण्यासाठी तयार झालेली आहे आपली शाही खीर। फक्त आता सर्व करणं बाकी आहे। खाण्यासाठी तयार आहे आपली शाही खीर। तुम्ही ही करून पहा, कशी होते हे तुम्ही मला तुमच्या कमेंट्सद्वारे अवश्य कळवा। लाईक आणि शेअर करायला विसरू नका। तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल किंवा माझ्या चॅनलला तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा। खाली दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, ज्यामुळे तुम्ही माझ्या नवीन पदार्थांचे व्हिडिओ सर्वात आधी पाहू शकाल। भेटूया पुन्हा नवीन पदार्थासह। तोपर्यंत नमस्कार।